गॉड्स ओन कंट्री अशी केरळ राज्याची ओळख आहे. त्याच पद्धतीनं गॉड्स ओन गार्डन म्हणून शिलाँग मधल्या माउलिंगनांग गावाची ओळख आहे. हे गाव भारतातलं नाही, उत्तर पूर्वेतलं नाही, तर आशिया खंडातलं सगळ्यात स्वच्छ सुंदर गाव म्हणून या गावाची ओळख आहे. आपण या गावाच्या बरोबर मध्यभागी उभे आहोत. पर्यटकांची गर्दी दिसते आहे, गावातला रस्ता दिसतो आहे, मात्र कुठेही या रस्त्यावरती घाण दिसत नाहीये. जी माहिती इथल्या स्थानिकांकडनं मिळते आहे त्यानुसार जेव्हा मुलं लहान असतात, म्हणजे अवघी 4 वर्षाची असल्यापासून या मुलांवरती स्वच्छतेचे संस्कार केले जातात आणि मोठे झाल्यानंतर आपोआपच स्वच्छता त्यांच्या अंगामध्ये त्यांच्या रक्तामध्ये भिनते आणि म्हणूनच हे गाव स्वच्छ राहायला मदत झालेली आहे. 2003 पर्यंत हे गाव भारताच्या नकाशावरती जरी असलं तरीही पर्यटनाच्या नकाशावरती कुठेच नव्हतं. मात्र 2003 नंतर केंद्र सरकारनं या गावामध्ये विविध योजना राबवायला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर या गावात रस्ते झाले. रस्ते झाल्यानंतर या गावामध्ये जेव्हा पर्यटक येऊ लागले तेव्हा या गावाची ख्याती हे पर्यटकांना मिळाली. गावाला जवळपास 200 वर्ष जुना इतिहास आहे. मात्र हा इतिहास जरी असला तरीही 200 वर्ष आधीपासूनच हे गाव स्वच्छ आणि सुंदर होतं. आत्ता इथे पर्यटकांची गर्दी वाढली. पर्यटकांची गर्दी जरी वाढली असली तरीही रस्ता अद्यापही तसाच स्वच्छ आहे, कुठेही घाण नाहीये. कारण की या गावामध्ये येणाऱ्या पर्यटकांना स्वच्छतेचा सौंदर्याचा अनुभव घ्यायचा असतो, त्यामुळे त्यांना काही नियम घालून दिलेले आहेत. इथे थुंकण्यावर बंदी आहे, इथे प्लास्टिकच्या बाटल्या आणण्यावरती बंदी आहे आणि त्यामुळे जे पर्यटक इथे येतात त्यांना हे नियम पाळावे लागतात. या गावात प्रत्येक नागरिक हा स्वयंसेवक आहे, साफसफाई करणं ही त्याची जबाबदारी आहे. त्याच पद्धतीनं गावामध्ये गाव साफ ठेवण्यासाठी स्वयंसेवकांची नियुक्ती सुद्धा केली गेलेली आहे. गावातला कचरा हा बांबूच्या टोपल्यांमध्ये गोळा केला जातो आणि त्यानंतर तो इथेच एका मोठ्या खड्ड्यामध्ये टाकला जातो ज्याच्यापासून कंपोस्ट खत तयार होतं. त्यामुळे सर्वार्थानं जर बघायला झालं तर हे गाव फक्त स्वच्छ सुंदर पर्यावरणपूरकच नाहीये तर ते कचऱ्याच्या बाबतीत, कमाईच्या बाबतीत, दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत स्वयंपूर्ण आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. तुषार शेटे, न्यूज 18 लोकमत, मेघालय, शिलाँग. थोडे इकडे या ना एक मिनिट. Thank you.